हाय फ्रेंड्स, आय एम अंकुश. ॲज युजल या आधीच्या क्लासमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स कन्स्ट्रक्शन बेस घेतला होता. बरोबर आहे की वाक्य नेमकं कसं फॉर्म करायचं, कसं कन्स्ट्रक्ट करायचं फॉर्म्युल्यानुसार ते आपण घेतलं होतं. आता आजचा हा आपला सेकंड पार्ट आहे. या सेकंड पार्टमध्ये आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स नेमका आपल्या दैनंदिन लाईफमध्ये आपण कसा वापरायचा, कुठे वापरायचा, त्याचा नेमका वापर कॉन्व्हर्सेशन्समध्ये कसा होतो हे आपल्याला आज बघायचं आहे आणि शिकायचं आहे. आता तुम्ही म्हणाल प्रेझेंट परफेक्ट टेन्स. बघा, प्रेझेंट परफेक्ट टेन्स आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये कन्स्ट्रक्शन बेसमध्ये जेव्हा घेतला होता त्यावेळेस काय होतं की पास्टमधल्या ॲक्टिव्हिटी आपण एक्सप्रेस केल्या. तिने स्वयंपाक केला, त्याने त्याचं काम पूर्ण केलं, म्हणजे या कोणत्या घटना आहे, पास्टमध्ये घडलेल्या. मग पास्टमध्ये घडलेल्या गोष्टींसाठी प्रेझेंट टेन्स कसा काय वापरण्यात येतो आहे, हे कन्फ्युजन असेल ना की प्रेझेंट परफेक्ट टेन्स हा कशासाठी आहे. आपण तर याआधीच्या क्लासमध्ये, याआधीचा जो व्हिडिओ होता आपला, त्या व्हिडिओमध्ये आपण काय घेतलं होतं की तिने स्वयंपाक केला आहे किंवा त्याने त्याचं काम पूर्ण केलं आहे, ही हॅज फिनिश्ड हिज वर्क घेतलं होतं आपण या प्रकारे. मग त्याने त्याचं काम पूर्ण केलं आहे हा तर भूतकाळातली गोष्ट झाली ना. काम तर पूर्ण झालं आहे, ॲक्टिव्हिटी पूर्ण झालेली आहे. मग हे सांगण्यासाठी प्रेझेंट परफेक्ट टेन्स का, पास्ट टेन्स आहे ना ऑलरेडी आपल्याकडे. आता हे जे कन्फ्युजन आहे तुमचं प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि पास्ट टेन्स, हा जो डिफरन्स आहे दोन टेन्समधला, हा डिफरन्स आपण घेऊ नंतर जेव्हा कंपॅरिझन करू दोन टेन्सेसचं, त्यावेळेस आपण हा पार्ट घेऊ. आजच्या पार्टमध्ये फक्त समजून घ्या की याचा वापर आपण कसा करायचा. आणि सरळ सांगतो की प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये भूतकाळातल्याच गोष्टी व्यक्त केल्या जातात. फक्त फरक एवढा आहे की त्या ज्या भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टी असतात त्या कुठेतरी प्रेझेंटशी रिलेटेड असतात, तेव्हा हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरला जातो. म्हणून थोडं लक्ष देऊन इकडे थोडं लक्ष द्या या व्हिडिओकडे. तुमच्या लक्षात येईल की नेमका कुठे कसा फरक आहे आणि याचा वापर होतो कसा नेमका, हे आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर लक्ष द्या इकडे. बघा, प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये पहिली डेफिनेशन काय, टू एक्सप्रेस कम्प्लिटेड ॲक्टिव्हिटीज. टू एक्सप्रेस कम्प्लिटेड ॲक्टिव्हिटीज इन द इमिडिएट पास्ट. काय म्हटलं आहे, एखादी पूर्ण झालेली घटना जी नुकताच झाली, आत्ताच घडली, जेमतेमच एखादी घटना घडली, ती सांगण्यासाठी आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करतो, असं या डेफिनेशनचं म्हणणं आहे. पण याच्यात आणखी एक अट दिली त्यांनी की जनरली यामध्ये काय होतं की जेव्हा एखादी घटना नेमकी आत्ताच घडलेली आहे आणि ती आपल्याला सांगायची आहे, तर त्यासाठी नेमकं काय करायचं, आपल्याला जे ॲडव्हर्ब जे आहे जस्ट, हे जस्ट नेहमी वापरायचं. म्हणून इथे मी दोन एक्झाम्पल घेतलेले आहे. बघा, ही हॅड जस्ट गॉन आउट, तो आत्ताच गेला आणि लगेच तो निघून गेला, म्हणजे आत्ताच तो निघाला. कोणीतरी विचारायला आलं त्याला, इज देअर अंकुश. मग माझा मित्र नो ही हॅज जस्ट गॉन आउट, तो आत्ताच निघून गेला. अशा पद्धतीने आज वापरतो. म्हणजे कसं की नुकताच एखादी घटना घडली आणि ती घटना जर आपल्याला व्यक्त करायची आहे, एक्सप्रेस करायची आहे, त्यावेळेस आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करायचा आहे. त्यासाठी ही डेफिनेशन दिली आहे. दुसरं एक्झाम्पल पण घेतलं आहे, दे हॅव जस्ट टेकन द डिनर, त्यांचं आत्ताच जेवण झालं. अशा पद्धतीने पण तुम्ही म्हणू शकता की ही हॅज टेकन हिज डिनर, ही हॅज जस्ट टेकन हिज डिनर, त्याने आत्ताच जेवण केलेलं आहे. म्हणजे नुकताच जी एखादी घटना आत्ताच घडते किंवा आत्ताच घडलेली आहे अशी घटना व्यक्त करणे, जरी ती भूतकाळातली असेल, ती घटना व्यक्त करण्यासाठी आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करतो. ही झाली आपली पहिली डेफिनेशन. त्यानंतर दुसरी डेफिनेशन बघा, when the time in the past is not mentioned, when the time in the past is not mentioned or is not important. एखादी पास्टमधली घटना आपल्याला जर सांगायची आहे पण त्यामध्ये आपल्याला टाईम रेफरन्स द्यायची काही गरज नाही आहे किंवा ते आपल्यासाठी एवढं इम्पॉर्टंट नाही टाईम सांगणे, अशा वेळेस सुद्धा प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर होतो. बघा, इथे दोन उदाहरणं दिलेली आहेत. शी हॅज डन विथ हर होमवर्क, तिने आताच तिचं होमवर्क पूर्ण केलेलं आहे. तिने तिचं होमवर्क पूर्ण केलं आहे. शी हॅज डन विथ हर होमवर्क, तिने तिचं होमवर्क पूर्ण केलं आहे किंवा केलं असं पण म्हणू शकतो. बघा, मराठीमध्ये ॲज इट इज ट्रान्सलेशन कधीच नाही करायचं. मग केलेलं आहे, केलं आहे, केलं, काही फरक नाही पडत त्याला. आपल्याला काय करायचं आहे की इंग्रजीमध्ये वाक्य कसं आहे त्याचा आपण अर्थ कसा काढतो हे महत्त्वाचं आहे. किंवा मग मराठीचं वाक्य जसच्या तसं आपल्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं असं अजिबात नाही. असं जर करायला गेलं तर भरपूर चुका होतील. मग आपल्याला कोणी म्हणतात की प्रेझेंट परफेक्ट टेन्स तर केलेलं आहे, गेलेला आहे, खेळलेला आहे,
हे लेला आहे, खेळला आहे असं काही नाही. तो खेळला आहे, बस झालं. तिने जेवण केलं आहे, संपलं. भूतकाळातली गोष्ट आहे ना. बघा मग इथे काय म्हटलं आहे, शी हॅज डन विथ हर होमवर्क. तिने तिचं होमवर्क पूर्ण केलं आहे. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल, ही हॅज रिटन अ बुक. त्याने पुस्तक लिहिलं आहे, पण एक्झॅक्ट टाईम रेफरन्स दिला आहे का इथे, टाईम सांगितलं आहे की नेमकं कोणत्या वेळेस तिने तिचं होमवर्क पूर्ण केलं किंवा कोणत्या काळामध्ये त्याने ते पुस्तक लिहिलं आहे. फक्त काय म्हटलं, ही हॅज रिटन अ बुक. त्याने पुस्तक लिहिलं आहे, पण टाईम रेफरन्स दिला आहे का, नाही. जर तुम्हाला टाईम रेफरन्स द्यायचा असेल, एक्झॅक्ट टाईम रेफरन्स, तर काय करावं लागेल, बघा इकडे, ही हॅज रिटन अ बुक इन 1949 असं नाही म्हणू शकत आपण. जर तुम्हाला इथे डेट द्यायची असेल, तारीख टाकायची असेल, इन 1949 वॉट एव्हर 2002 असं काही ते तुम्हाला द्यायचं आहे की त्याने 2002मध्ये पुस्तक लिहिलं आहे, ही हॅज रिटन अ बुक इन 2002. पण इथे टेन्स बदलेल. मग इथे आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरता येणार नाही, कारण प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये टाईम रेफरन्स या पद्धतीने देण्यात येत नाही जनरली. मला कन्फ्यूज नाही करायचं आहे. मग या जागी तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे, ही रोट अ बुक, सिम्पल पास्ट टेन्स घ्यावं लागेल. ही रोट अ बुक इन 2002. त्याने 2002मध्ये पुस्तक लिहिलं. इथे टेन्स बदलेल. जर एक्झॅक्ट टाईम आपल्याला सांगायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरता येणार नाही. वापरता येतो, पण ते पुढे सांगतो मी तुम्हाला. ओके, हा झाला आपला दुसरा रूल. त्यानंतर तिसरी डेफिनेशन, सेकंड डेफिनेशन आणि थर्ड डेफिनेशन. व्हेन द ॲक्शन फिनिश इन द पास्ट बट इट्स रिझल्ट इज इन द प्रेझेंट. एखादी घटना भूतकाळात घडली, पण त्याचे परिणाम आताही प्रेझेंटमध्ये आहे. अशा वेळेससुद्धा आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करतो. बघा उदाहरण कसं आहे. इथे उदाहरण दिलेलं आहे, ही स्टील हॅजंट व्हिजिटेड हिज पेरेंट्स. तो अजूनही त्याच्या आईवडिलांना भेटायला गेलेला नाही आहे. मग आता तुम्ही म्हणाल प्रेझेंटशी काय याचा परिणाम, त्याचे परिणाम काय. गोष्ट तर भूतकाळात आहे ना, तो गेला नाही भेटायला, तो अजूनपर्यंत भेटायला गेला नाही. म्हणजे घटना घडली, भेटायला न जाण्याची घटना घडली. मग त्याचे परिणाम काय, भेटायला न जाण्याची घटना तर घडली, म्हणजे ही ॲक्शन पूर्ण झालेली आहे, म्हणजे भूतकाळातली झाली, पण आपण वापरला काय, प्रेझेंट परफेक्ट टेन्स. मग डेफिनेशन काय म्हणते, व्हेन द ॲक्शन फिनिश इन द पास्ट बट इट्स रिझल्ट इज इन द प्रेझेंट. पण त्याचे रिझल्ट कुठे आहे, आजही प्रेझेंटमध्ये. बट ॲन ॲक्शन हॅपन इन द पास्ट बट इट्स रिझल्ट आर स्टील इन द प्रेझेंट. अजूनही त्याचे रिझल्ट कुठे आहे, प्रेझेंटमध्ये आहे. मग परिणाम काय होईल या गोष्टीचा, ऑब्वियस आहे. ही स्टील हॅजंट व्हिजिटेड हिज पेरेंट्स, दॅट्स वाय हिज पेरेंट्स आर व्हेरी सॅड. म्हणून त्याच्या आईवडील खूप दुःखी आहे. मग त्याने भेटायला न जाण्याची क्रिया न केल्यामुळे प्रेझेंटमध्ये काय फरक पडला, त्याचे आईवडील दुःखी आहे. म्हणजे भूतकाळात घटना कोणती घडली की तो त्याच्या आईवडिलाला भेटायला गेला नाही, आणि त्या भूतकाळाचे परिणाम प्रेझेंटमध्ये काय झाले की त्याचे आईवडील दुःखी आहे. म्हणजे बघा, भूतकाळातल्या गोष्टीचा प्रेझेंटवर जेव्हा असर होतो त्यावेळेससुद्धा आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरतो. लक्षात आलं असेल कदाचित तुमच्या. दुसरं एक्झाम्पल बघा, द मिल्क हॅज टर्न सॉर. आता टर्नच्या ठिकाणी गॉन पण म्हणू शकता तुम्ही, इथं टर्न घेतलं मी. द मिल्क हॅज टर्न सॉर, दूध खराब झालं. त्याचे परिणाम काय, साधं एक्झाम्पल, आय जस्ट आस्क माय मदर जस्ट मेक मी अ कप ऑफ कॉफी. दूध खराब झालं आहे. दूध खराब झालं आहे म्हणून त्याचा परिणाम काय झालं की मला कॉफी प्यायला मिळाली नाही. दूध कुठे केव्हा खराब झालं, दूध खराब होण्याची घटना कुठे केव्हा घडली, भूतकाळात, पास्टमध्ये घडली. पण त्याचा परिणाम काय झाला की मला कॉफी प्यायला नाही मिळाली प्रेझेंटमध्ये, जेव्हा मी माझ्या आईला विचारलं. अशा पद्धतीने पण आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करू शकतो. आता बघा इथे जागा नाही आहे, इथे मी वाईप आऊट करतो. आणि फोर्थ लास्ट एक आपलं डेफिनेशन राहिली आहे की टाईम रेफरन्स प्रेझेंट टेन्समध्ये कसा देतात ते सांगतो. ओके, बघा फोर्थ डेफिनेशनमध्ये काय सांगितलं आहे हे थोडं समजून घ्या. तुम्हाला टाईम रेफरन्स प्रेझेंट परफेक्टमध्ये कसा द्यायचा हे तुमच्या लक्षात येईल. डेफिनेटली विल कम टू नो. ओके, बघा, विथ फॉर अँड सिन्स टू शो द ड्युरेशन. काय सांगण्यासाठी, ड्युरेशन, कालावधी सांगण्यासाठी तुम्ही फॉर आणि सिन्सचा वापर करून टाईम रेफरन्स देऊ शकता. तो कशा प्रकारे, एक्झाम्पल पहा, मग तुमच्या लक्षात येईल. आणि फॉर केव्हा वापरायचा आणि सिन्स केव्हा वापरायचा
हे सांगतोच मी थोडक्यात तुम्हाला, पण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आपण जेव्हा शिकू त्यावेळेस डिटेलमध्ये फॉर आणि सिन्स याचा वापर कसा वापरतो, याचा वापर कसा केला जातो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये ते आपण तेव्हा घेऊ. सध्या तुम्हाला थोडक्यात सांगतो, तुमच्या लक्षात येईल. ओके, बघा एक्झाम्पल. आय हॅव वर्क हिअर सिन्स 1998. काय म्हणताय? आय हॅव वर्क हिअर सिन्स 1998. मी तिथे केव्हापासून काम करत आहे? 1998 पासून मी तिथे काम केलं आहे. 1998 पासून मी तिथे काम केलं आहे. आता करतो की नाही करत ते माहिती नाही, पण केलं आहे. पुढचं आपल्याला माहिती नाही, भविष्यातलं किंवा प्रेझेंट बनलं. पण प्रेझेंटपर्यंत मी तुम्हाला काय म्हटलं की हा टेन्स कसा आहे, पास्टमधून प्रेझेंटपर्यंत येतो, म्हणजे प्रेझेंटवर कुठेतरी इम्पॅक्ट टाकतो. थोडाफारच फरक आहे प्रत्येक डेफिनेशनमध्ये. तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, फक्त प्रॅक्टिस करा. बघा, आय हॅव वर्क हिअर सिन्स 1998. 1998 पासून मी इथे काम केलेलं आहे किंवा केलं आहे. 1998 पासून मी इथे काम केलं आहे. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल बघा. शी हॅज नॉट बॉट एनी न्यू क्लॉथ्स फॉर इयर्स. शी हॅज नॉट बॉट एनी न्यू क्लॉथ्स फॉर इयर्स. आता बघा इथे मी काय वापरलं? सिन्स वापरलं, लक्षात, आणि इथे फॉर वापरलं. तुम्हाला म्हटलं ना मी शेवटला वेळेत तुम्हाला सांगणार सिन्स आणि फॉर. आधी ह्या सेंटेन्सचा अर्थ समजून घ्या, मग सांगतो त्यातला फरक काय. शी हॅज नॉट बॉट एनी न्यू क्लॉथ्स फॉर इयर्स. तिने कितीतरी वर्ष झाले नवीन कपडे विकत घेतले नाही. तिने कितीतरी वर्ष झाली नवीन कपडे विकत घेतले नाही. आता घेतले की नाही घेतली माहिती आहे, म्हणजे प्रेझेंटपर्यंत तर नाही. आपल्याला जेवढं माहिती आहे की आतापर्यंत तिने नवीन कपडे विकत घेतलेले. कितीतरी वर्ष झालेत की नवीन कपडे विकत घेतले नाही. पुढे आता घेईल तेव्हा वेगळं. जेव्हा ती नवीन कपडे घेईल तेव्हा हे सेंटेन्स सिम्पल पास्ट टेन्समध्ये चालत आहे. आलं लक्षात? आता या दोन सेंटेन्सचा अर्थ तुम्हाला कळला की 1998 पासून मी इथे काम केलं आहे. त्यानंतर तिने बरेच वर्ष झाले नवीन कपडे विकत घेतले नाही. गोष्ट आहे भूतकाळातली. आता बघा इथे सिन्स आणि फॉर जेव्हा कधी आपण एक्झॅक्ट टाईम रेफरन्स देतो, जसं 1998 म्हटलं म्हणून इथे मी सिन्स घेतलं, पण इथे एक्झॅक्ट इयर घेतला आहे. इथे काय म्हटलं? इयर्स. वर्ष झाली इयर्स, पण एक्झॅक्ट टाईम रेफरन्स आहे काय? इयर्स. जेव्हा एक्झॅक्ट टाईम रेफरन्स नसेल त्यावेळेस फॉर घ्यायचं, आणि एक्झॅक्ट टाईम रेफरन्स असेल तेव्हा सिन्स घ्यायचं. अशा पद्धतीने म्हणजे सिन्स आणि फॉरमधला हा फरक आहे. आणि जेव्हा हा सिन्स आणि फॉर आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये घेऊ तेव्हा तुमच्या पूर्णपणे लक्षात येईल. ओके, एवढं लक्षात आलं आहे तुमच्या? आणखी याच्यात काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही विचारू शकता. मी तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता मला, मी त्यावर विचार करेल. म्हणजे आपण काहीतरी वेगळं नवीन घेऊ शकतो. आणि यामध्ये जर काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही कमेंट्स तर करू शकता, मला विचारू शकता. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.